विदर्भामधली बातमी आहे। नागपूरमध्ये गेल्या 24 तासामध्ये 3 ज्येष्ठ व्यक्तींचा मृत्यू झाल्याची नोंद आहे। हे सर्व मृत्यू थंडीने गारठल्यामुळे झालेले आहेत अशी शंका व्यक्त केली जाते। पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची सुद्धा नोंद केली आहे। अंतिम अहवाल आल्यानंतरच मृत्यूचं नेमकं कारण काय आहे ते स्पष्ट येईल असं बोलले जाते। तर आताची महत्त्वाची बातमी नागपूरमधून आहे। नागपूरमध्ये थंडीमुळे 3 ज्येष्ठ व्यक्तींचा मृत्यू झाल्याची सध्या शंका उपस्थित केली जाते। 3 ज्येष्ठ व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे आणि ते थंडीने गारठल्यामुळे झाल्याचं सध्या बोललं जातंय। पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केलेली आहे। अंतिम अहवाल तयार केला जाणार आहे आणि त्यानंतरच मृत्यूचं खरं कारण समोर येणार आहे।